नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फॅन्स एज्युकेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? मजेत ना? तर मजेतच राहा. तर आज आपण बघणार आहोत प्रॅक्टिस सेट 12चा क्वेश्चन नंबर 2. तर हे आपलं असणार आहे स्टँडर्ड 7चं. ओके, तर हा आपला लेक्चर 2 आहे. जर तुम्ही लेक्चर 1 बघितला नसेल तर लवकर बघा, कारण की लेक्चर 1 बघितल्याशिवाय लेक्चर 2 तुम्हाला चांगला समजणार नाही. ओके स्टुडंट? ओके विद्यार्थी मित्रांनो, जे कोणी नवीन असतील चॅनलवर त्यांनी लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, कारण त्यामुळे तुम्हाला सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येत राहतील. तर आता आपण बघूया क्वेश्चन नंबर 2 प्रॅक्टिस सेट 12चा. ओके, क्वेश्चन नंबर 2 इज फाइंड द HCF बाय डिव्हिजन मेथड अँड रिड्यूस टू द सिम्पलेस्ट फॉर्म. आता HCF आपल्याला फाइंड करायचा आहे. HCF आपण फाइंड केला तो प्रॅक्टिस सेट 12 क्वेश्चन फर्स्ट, तो वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, तो नक्की बघा तुम्ही. आणि हा वेगळ्या पद्धतीने आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. तर डिव्हिजन मेथड याला सांगितलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी रिड्यूस टू सिम्पलेस्ट फॉर्म, त्याचा सिम्पलेस्ट फॉर्मसुद्धा लिहायचा आहे. जरी हा क्वेश्चन नंबर 2 कठीण आहे बघा, थोडं समजण्यास डिफिकल्ट आहे, पण एकदा समजलं तर फार इझी जाईल. त्यामुळे कोणीही व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. त्यामुळे हा क्वेश्चन 2 तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. थोडा डिफिकल्ट आहे, काही हरकत नाही. तर बघूया आपण आता. बघा, त्यांची मांडायची पद्धतीसुद्धा पण वेगळी आहे, कारण आपण जशी डिव्हिजन मेथड आपण फक्त डिव्हिजन इकडनं घेत असतो, तर त्यामध्ये या डिव्हिजन मेथडमध्ये इकडनं सुद्धा त्यांनी नंतर घेतलेलं आहे. बघूया आता आपण. हा जो आता 275 डिवाइड 525 म्हणजे 525 इथे लिहायचा असतो आणि 275 इथे लिहायचा असतो. तर याला कितीने आपण भाग देणार आहोत? 275 1 जा 275, 275 2 जा केलं तर बिगर नंबर होईल, म्हणजे 275 1 जा इकडे. हा क्वेश्चन कुठे लिहायचा असतो विद्यार्थी मित्रांनो? इथे न लिहिता इथे बाजूला आपल्याला राऊंड करून लिहायचा असतो. ही अशी मेथड आहे, त्यामुळे ही मेथड तुम्ही लक्षात ठेवा. 275, तर यांचे रिमाइंडर किती उरणार आहेत? 250. ओके, कारण हा त्याच्यापेक्षा छोटाच यायला पाहिजे. तर हा 250 आता काय झालेला आहे? तो झालेला आहे डिवायझर, आणि 275 झालेला आहे डिव्हिजन. 275 ह्याला पण कशाने भाग जाईल? 1नेच, कारण की 275 1 जा 250. उरले किती विद्यार्थी मित्रांनो? इथे उरले 25. ही रिमाइंडर आहे. रिमाइंडर जी असते ती का होत जाते? डिवायझर होत जाते. पुन्हा याला भाग देऊ आपण. हा 250 किती येणार? हा 275. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा 250, हा जो असतो 250 इकडे काय होत असतो? डिव्हिजन होत असतो तो. तर बघूया 250 कशाने भाग जाईल याला? 250 10 जा, बरोबर की नाही? 250 10 जा 200, 25 10 जा 250. रिमाइंडर किती आलेली इथे विद्यार्थी मित्रांनो? 0 0 0, बरोबर. मग आता बघा कशाने आपल्याला भाग गेलेला आहे पूर्ण? ज्या नंबरने डिवाइड केल्यानंतर रिमाइंडर 0 येते, तो नंबर काय असतो? दॅट इज द HCF. देअरफॉर बघूया आता. द HCF ऑफ 25, द HCF इज, पहिले आपण HCF लिहूया. HCF ऑफ 275 अँड 525 यांचा HCF किती आला? 25. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे? त्यांचा रिड्यूस फॉर्म आपल्याला लिहायचा आहे. तर कशा पद्धतीने आपण रिड्यूस फॉर्म लिहिणार आहोत? जो नंबर दिलेला आहे 275 तो लिहून घ्या. 525 तो लिहून घ्या. बघूया आता. आता कशाने यांना भाग जाईल ते आपल्याला बघायचं आहे, बरोबर की नाही? बघूया आता. आता 5ने भाग जाईल का? 5ने तर भाग जाणारच आहे त्यांना, बरोबर की नाही? आता 5ने कशा प्रकारे भाग जातो ते आपल्याला लिहायचं आहे. किंवा 5चा नाही तर 25ने पण जाऊ शकतो. बिगर नंबर घेतलं म्हणजे काय होईल? आपल्याला चांगल्या प्रकारे त्यांचं मल्टिप्लिकेशन समजेल. आता 25ने बघूया. 25 दोन्ही नंबरचाच जायला. 25 1 जा 25, उरले किती? 2. 25 1 जा 25, म्हणजे इथे तर गेलेलं आहे 25. आता इथे बघूया. 25 1 जा 25, 25 2 जा 50, इथे उरले 2, बरोबर. 25 झाले, मग 25 1 जा 25. बघूया आता. आता हा काय झाला? इथे 25 1 जा 25 कट झाला, म्हणजे 11/21. दिस इज द रिड्यूस टू द सिम्पलेस्ट फॉर्म. अशा प्रकारे आपल्याला रिड्यूस टू सिम्पलेस्ट फॉर्म त्यांचा काढता आला पाहिजे. म्हणजे ह्या दोघांचे नंबरला जे नंबर असतात दोन्ही, त्या नंबर्सला एकच टेबल असा शोधायचा
की त्याला त्या टेबल्समध्ये त्या टेबल्सनी दोघांना भाग जाईल. असं मी 25 शोधला. 25ला कसा भाग गेला तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. असं आणि 25 × 25 तो कट झाला. मग ॲन्सर काय उरलेलं काय 11/21. दिस इज कॉल्ड द रिड्यूस फॉर्म ऑफ नंबर्स. देअरफॉर सिम्पलेस्ट, एक लाईन आपण खाली लिहायची असते, सिम्पलेस्ट फॉर्म ऑफ 275 / 525 is equal to 11/21. Now we are going to the second example. Second example is 76/133. आता 133 हा डिव्हिजन, ओके, आणि 76 डिवायझर. आता कितीने भाग जाईल बघा, 176 1 जा 76नेच भाग जाणार आहे, मायनस आता किती उरले त्यांचे रिमाइंडर 57, ओके 57. आता रिमाइंडर काय होतो डिवायझर आणि 76 डिव्हिजन होणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे पण 1नेच भाग जाणार, 57 1 जा 57, ओके. रिमाइंडर किती उरते तर इथे रिमाइंडर 19, ओके. आता 19 काय झाला डिवायझर आणि इथे डिव्हिजन 57. 19च्या टेबलमध्ये 57 आहेच. 19 1 जा 19, 19 2 जा 30, 19 3 जा 57, 19 3 जा 57. व्हॉट इज रिमाइंडर 0. आली 0 रिमाइंडर. ज्यावेळेस 0 रिमाइंडर असते तो डिवायझर का असतो, त्याच डिवायझरला HCF म्हणतात. देअरफॉर HCF ऑफ 76 and 133 is equal to 19. आता आपल्याला रिड्यूस फॉर्म त्यांचा लिहायचा आहे. त्याचप्रमाणे नंबर लिहून घ्या 76/33. आता एक टेबल असा शोधायचा की त्या टेबलमध्ये आपल्याला 76 पण पाहिजे आणि 133 पण पाहिजे. आता 2 पासून युनिट प्लेसला बघा, 2ने भाग जाईल का, इथे जाईल पण इथे जाणार नाही. 3ने जाईल, 3ने 6 + 7 किती झाले, 6 + 7 13 झाले. 3ने जाणार नाही. 4ने जातो का, 4 1 जा, आता 4 1 जा 4, तर उरले किती 3. याला 4ने जातो, याला जाईल का 4 2 जा 4 3 जा 12, 4 हां याने जाईल बघा, 4ने जाईल बघा. मग 4 टेबल घ्या, 4 1 जा, मग डिवाईड करायचं. साईडला तुम्ही डिव्हिजन केलं तरी चालेल. बघा इथे मी करून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे साईडने डिव्हिजन केलं तरी चालेल. 4 1 जा 4, उरले किती 3, इथे 6, 4 9 जा 36, ओके. दिस इज द 19 आलं. त्याचप्रमाणे 133ला इकडे करून बघा तुम्ही, या बाजूला करून बघितलं तरी चालेल. 133 4 3 जा 12, उरला 1 4 3. इथे सॉरी विद्यार्थी मित्रांनो, इथे बघा थोडंसं हे झालेलं आहे. इथे उरले किती 133 आहे ना, तर 133 4 2 जा 12. नाही इथे 4ने पण नाही, इथे 4ने जाणार नाही, बरोबर. इथे जरी गेला तर मग आता कुठल्या टेबलमध्ये आहे बघा, असा टेबल म्हणजे तुमचे लर्न जर असतील. आता इथे 4 19 आलं म्हणजे 19च्या टेबलमध्ये 4 आहे. 19 4 जा 76, पण 19ने 133ला भाग जातो का ते बघूया इथे, म्हणजे आपल्याला चांगल्या प्रकारे समजेल. 133 आहे का 19च्या टेबलमध्ये विद्यार्थी मित्र. 19 7 जा 133 म्हणजे आला का आपला आन्सर. कोणताच बघा इथे बरोबर आहे, तर आपलं कुठे कधी 19 7 जा म्हणजे 19च्या टेबलमध्ये आपल्याला मिळालेलं आहे, बरोबर. आले लक्ष तुम्हाला. 19 कॅन्सल झाला. देअरफॉर रिड्यूस फॉर्म ऑफ 76/133 is equal to 4/7. ओके स्टुडंट, थर्ड एक्झाम्पल मी लिहिलेली इथे, दॅट इज द 161/69. बघा स्टुडंट, हे आपलं ह्या प्रॅक्टिस सेटचं प्रॅक्टिस सेट 12चं क्वेश्चन नंबर 2 आणि लेक्चर नंबर 2चं लास्ट एक्झाम्पल आहे. जर तुम्हाला माझे हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. आणि त्यासोबत बेल आयकॉन दाबा, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहणार. तर बघूया आपण आता, स्टार्ट करूया. आता थर्ड एक्झाम्पल आपण सॉल्व करूया. तर बघूया. हां, स्मॉलर नंबर कुठला आहे 69, तो काय होणार डिवायझर, आणि 161 डिव्हिजन, ओके. आता कितीने भाग जाऊ शकतो याला, 69 2 जा. मी आधी टेबल तयार करून ठेवलेलं त्याच्यामुळे माझं लक्षात येतं आहे. 69 2 जा 138. याचं जर सबस्ट्रॅक्शन केलं तर 11 - 8 किती उरतात 3, आणि 5 - 3 उरतात
2. आता 23 काय झालेला आहे, डिवायझर, आणि हा त्यांचा जो डिवायझर असतो तो डिव्हिजन होत असतो. 269. नाव 23 69 उरले. 23च्या टेबलमध्ये 69 आहे. कधी आहे, 23 3 69. बघा, हा छोटे मेथड होती, छोटे स्टेप्स आहेत, त्याला कमी स्टेप्स आहेत. 9 - 9 0, 6 - 6 0. ओके, मग काय आलं, therefore HCF of 69 अँड फार सोपी मेथड, एकदा लक्षात आली ना फार इझी जातं. 23. आता यांचा आपल्याला रिड्यूस फॉर्म लिहायचा आहे. पहिले नंबर लिहून घ्या, 161/69. आता बघूया कुठल्या टेबलमध्ये आहे. आता 23च्या टेबलमध्ये 69 आहे, बरोबर की नाही, 69. मग 23च्या टेबलमध्ये 160, बघा 23ला 23 3 69. ओके, तर 161ला 69 ने भाग जातो का ते आपण बघूया. 23 1 जा 23, 22, 23 7 जा, टेबल्स याच्यासाठी लर्न करायचे असतात. 23 7 जा 161, बरोबर. म्हणजे आपण 23चा टेबल घेऊ शकतो. 23 7 जा 161 अँड 23 3 जा 69. आता 23 गेट कॅन्सल, किती उरले, 7/3. देअरफॉर रिड्यूस फॉर्म, एक लाईन लिहायची विसरू नका. रिड्यूस फॉर्म ऑफ 161/69 इज इक्वल टू 7/3. दिस इज द our answer and the question has been completed. Okay student, bye bye, good day.